नमस्कार मित्रांनो, चांगलं चुंगलं पाहण्यासाठी रॉयल सिनेविजन या आमच्या यूट्यूब चॅनलला पाहत आहे. आजच्या भागात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे मी आणि पुस्तक. आजच्या भागाच्या सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांना एक विनंती करतो, आमच्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये आपलं आवडतं पुस्तक आणि त्याच्या लेखकाचं नाव लिहा, ज्यामुळे हा पुस्तक प्रवास अनेक वाचकांपर्यंत पोहोचवता येईल असा आमचा विचार आहे. धन्यवाद. इयत्ता चौथीपासून मी ग्रंथ वाचन करत होतो. राम विजय, हरिविजय, पांडव प्रताप, नवनाथ कथा भक्तिसार, नासिकेत हे आणि असे अनेक ग्रंथ वाचत होतो. ज्ञानेश्वरी आणि तुकारामांची गाथा याचं तर मी अनेक वेळा पारायण केलं. हे सगळं वाचत होतो आणि याचा मोडका तोडका अर्थ मी समजावून सांगत होतो. हे सगळं करण्यामागची प्रेरणा कोणाची असेल तर ते म्हणजे माझे वडील श्री विष्णू भिलारे. माझे वडील वारकरी संप्रदायात असल्यामुळे या सगळ्या गोष्टी आजही आमच्या घरात नांदत आहेत. दहावी पास होण्याची कुवत नसलेला मी कसा बसा दहावी पास झालो आणि हे यश किती महत्वाचं होतं, किती लाख मोलाचं होतं हे माझ्याशिवाय जास्त कोणाला माहीत असणार. विद्यार्थ्यांनो जागे व्हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लाल चिखल, भास्कर चंदनशिव, झोंबी आनंद यादव, रेडिओची गोष्ट, दी बा मोकाशी, या चार धड्यांनी माझं दहावीचं वर्ष खूप संपन्न केलं होतं आणि माझ्या मनात खूप मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण केली होती आणि आयुष्यात काहीतरी करावं अशी प्रबळ इच्छा निर्माण झाली. श्री योगेश सोमण सर यांच्याकडे मी नाट्य प्रशिक्षण घेत होतो. ते घेत असताना सर नेहमी सांगायचे, चांगला कलाकार, लेखक, दिग्दर्शक व्हायचं असेल ना तर पुस्तक वाचा, कविता पाठ करा. आजही माझ्या 50 ते 60 कविता तोंडपाठ आहेत आणि इतक्या कविता वाचल्यात की त्याचा आता हिशोबच नाही. कुठलीही कविता आवडली की मी पाठ करतो. बरं, पुस्तक वाचा असं म्हणून सर थांबले नाही. सरांनी स्वतःची लायब्ररी आमच्यासाठी खुली केली होती. त्यातून मी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटकं, कविता संग्रह वाचत होतो. माझं वाचनाचं वेळ वाढत चाललं. आता मी लेखन करू लागलो होतो आणि मला लिखाणासाठी अनेक पुस्तकं संदर्भ म्हणून लागायची. त्यावेळी मी महाभारतावर महाप्रयाण नावाचं नाटक लिहित होतो. त्यासाठी मला महाभारताचे अनेक खंड वाचायला पाहिजे होते आणि ते मला कुठेच मिळत नव्हते. त्यावेळी निखिल गाडगीळ याचे वडील श्री वसंत गाडगीळ यांची मला खूप मदत झाली. त्यांनी मला हे खंड उपलब्ध करून दिले होते. त्यानंतर मला कुठलंही पुस्तक लागलं वाचनासाठी किंवा लिखाणासाठी तर काका मला नेहमी मदत करायचे. त्यांच्या घरी पुस्तकाचा साठा होता आणि ते मला कधीच नाही म्हणाले नाही. अमोल कांबळे नावाचा माझा मित्र आहे. त्यावेळी तो एका ऑफिसमध्ये काम करत होता. त्या ऑफिसची खूप मोठी लायब्ररी होती. ते ऑफिस काही कारणाने बंद झालं. मला वाचनाची आवड होती म्हणून ते ऑफिस बंद झाल्यावर अमोलने अनेक पुस्तकं आणून मला दिली. त्यात मला ओशोंची पुस्तकं मिळाली. ओशोंची पुस्तकं वाचून मी त्यांचा फॅनच झालो. त्या पुस्तकांमध्ये सगळ्या धर्मांचा सार मला वाचायला मिळाला.
ह्याने एक वेगळा विचार माझ्यामध्ये रुजू लागला होता. त्यानंतर मी भगवद्गीता, कुराण, बायबल, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म अशी अनेक पुस्तकं वाचली आणि माणूस म्हणून जगण्याचा अर्थ मला कळला होता. योगेश सोमन सर, गाडगिळ काका, अमोल कांबळे आणि माझे वडील विष्णू भिलारे या सगळ्यांनी मला वेळोवेळी पुस्तकं दिली आणि माझं वाचनाचं वेड आणि आवड मला जपता आली यासाठी या सगळ्यांचे खूप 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 आभार. आम्हाला आता पुस्तकांचा नाद लागला होता, म्हणजे आम्ही पुस्तक वाचण्याकरता वेडे झालो. अक्षरधाराचं प्रदर्शन लागलं की आम्ही तिकडे जायचो आणि पुस्तकं वाचत बसायचो. तिकडचा स्टाफ आमच्यावर वैतागायचा आणि आम्हाला म्हणायचा, अरे बाबांनो, पुस्तकाचं प्रदर्शन आहे, वाचनाचं नाही. पण तरी आम्ही निर्लज्जासारखे रोज तिकडे जायचो आणि पुस्तकं वाचत बसायचो. पुणे मराठी ग्रंथालय असो, विश्रामबाग वाडा शासकीय वाचनालय असो, नाही नाही तिकडून ग्रंथालयातून पुस्तकं आणायचो आणि वाचत बसायचो. तुम्हाला एक गंमत सांगतो, नानासाहेब परुळेकर ग्रंथालयाची, म्हणजे आम्ही त्या ग्रंथालयाचे सभासद होतो, आम्हाला 5 पुस्तके मिळायची वाचायला. पण 5 पुस्तके निवडण्याकरता आम्ही 3-4 तास लावायचो. आम्ही काही पुस्तके तिथे बसून वाचायचो आणि 5 पुस्तके घरी नेऊन वाचायचो. तिकडचा स्टाफ पण आमच्यावर वैतागायचा, म्हणायचा, अरे बाबांनो, इथे बसून वाचू नका, घरी नेऊन वाचा. पण आम्ही काय सुधारलो नाही. आमची आयडिया त्यांना कळली होती की आम्ही काही पुस्तके इथे बसून वाचतो आणि 5 पुस्तके घेऊन जातो. म्हणून ते आम्हाला तिथे आलो की कायम म्हणायचे, चला आवरा, तुमची 5 पुस्तके निवडा आणि घरी नेऊन वाचा. आम्हाला हात धरून बाहेर काढणे एवढंच बाकी ठेवलं होतं त्यांनी फक्त. खरं म्हणजे आम्ही फुकटे वाचक होतो. एवढी पुस्तकं विकत घेऊन वाचायची तेवढे पैसेही नव्हते आमच्याकडे. हां, पण आम्ही कधी पुस्तके चोरली नाही बरं का. तुम्हाला आहे ना, श्यामची आई या पुस्तकातला एक प्रसंग सांगतो. श्याम पैसे चोरतो आणि ते आईला कळतं. आई विचारते, श्याम पैसे का चोरलेस? श्याम म्हणतो, आई, मला पुस्तकं विकत आणायची होती म्हणून मी पैसे चोरले. आई म्हणते, चोरी करू नये असं पहिलीच्या पुस्तकात शिकवलं होतं, तेच तू अजून शिकला नाहीस. आणि चोरीच्या पैशातून आणलेल्या पुस्तकातून तू काय शिकणारेस? श्यामचे डोळे भरून येतात आणि श्याम आईची माफी मागतो. या आणि अशा अनेक गोष्टी आम्ही पुस्तकातून वाचल्या, शिकल्या. आता आमच्याकडे नक्कीच एवढे पैसे आहेत की पुस्तकं आणून वाचू शकतो, पण ते वाचण्याकरता वेळ काढणं जरा अवघड झालं. पण वाचलं तर वाचा, बरोबर ना? तर मित्रांनो, अशीच चांगली चुंगली पुस्तकं वाचत राहा आणि एपिसोडच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुमच्या आवडीचं पुस्तक आणि त्या लेखकाचं नाव आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. हा पुस्तक सोहळा असाच साजरा करूया. धन्यवाद. चांगलं चुंगलं दिसण्यासाठी रॉयल द किंग ऑफ कॅज्युअल्स नक्की भेट द्या. कुमठेकर मार्ग, जोंधळे चौक, पुणे 30.
आणि हो चांगलं चुंगलं पाहण्यासाठी रॉयल सिनेविजन या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या भागात ज्याचं नाव आहे मी आणि परीक्षा.